आरोप करण्यात आलेला आहे की तुमच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि अशाच व्यक्तीची अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. विरोधकांकडून काही आरोप करण्यात आलेले आहेत. माझी नियुक्ती शासनाने केली आहे त्यामुळे ह्याचं उत्तर द्यायची सक्षम अधिकारी शासन आहे. मी नाही बोला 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 मॅडम बोला. कमिशनर मेडिकल एज्युकेशननी आमची 3 सदस्यीय समिती नेमली आहे. मी आहे, माझ्यासोबत डॉक्टर गजानन चव्हाण आहेत आणि संभाजीनगरहून डॉक्टर चौधरी येत आहेत. कल्याणीनगर मधल्या प्रकरणाची चौकशी आणि त्या दिवशी घडलेल्या घटनेचा घटनाक्रमची माहिती आम्ही घेणार आहोत आणि त्याप्रमाणे माहिती घेतल्यावर तो अहवाल आम्ही शासनाला कळवू. मॅडम काल अजय तावरे आणि श्रीहरी हनोर या दोघांनाही अटक करण्यात आली आहे. ब्लड सॅम्पल मध्ये बदल करण्याचा ठपका त्यांच्यावर. या संदर्भात नेमकी काय काय चौकशी असणार आहे, चौकशीचे नेमके काय टप्पे असणार आहेत? शासनाचे चौकशीचे निकष ठरलेले आहेत, त्याचे नियम ठरलेले आहेत, त्यामुळे त्याप्रमाणेच आम्ही माहिती घेऊ की ती प्रक्रिया या संस्थेत कशा प्रकारे होते आणि त्या दिवशी देखील ती नियमाप्रमाणे झाली आहे की नाही आणि त्याप्रमाणे जो अहवाल असेल तो शासनाला आमच्या सूचनांसहित सादर करू. ते आम्ही माहिती घेऊ ना. आता त्यांच्याशी बोलणार का? ससूनचे जे डीन आहेत विनायक काळे, त्यांची काही चौकशी असणार यामध्ये? चौकशी ही त्या दिवशी घडलेल्या घटनेची होणार आहे. त्या घटनेच्या अनुक्रमाने ज्या ज्या व्यक्ती त्याशी संबंधित असतील त्यांची चौकशी होईल. आरोप करण्यात आलेला आहे की तुमच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि अशाच व्यक्तीची अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. विरोधकांकडून काही आरोप करण्यात आलेले आहेत? माझी नियुक्ती शासनाने केली आहे त्यामुळे ह्याचं उत्तर द्यायची सक्षम अधिकारी शासन आहे. मी चौकशी किती वेळ चालणार आहे? वैद्यकीय शिक्षण उन्होंने ये समिति की गठन की है जिसमें मैं हूँ, डॉक्टर गजानन चव्हाण और डॉक्टर चौधरी छत्रपति संभाजी नगर से, वो आने वाले अभी थोड़ी देर में. और कल्याणी नगर इंसिडेंट के रिलेटेड ससून हॉस्पिटल में जो घटना घटी है उसकी हमें तफ्तीश करनी है कि वो नियम के अनुसार हुआ है कि नहीं, और वही जो उसका रिपोर्ट है वो हम गवर्नमेंट को सबमिट करेंगे. अभी तो हम जाके हमें इन्फॉर्मेशन मिलेगी. हमें आज इन्वेस्टिगेट करने कहा गया है, कब तक चलेगा मैं खुद नहीं कह सकती.